नमस्कार, मी सुप्रिया, सर्वांचं स्वागत करते मातृत्व एक गोंडस अनुभव या मराठी चॅनलमध्ये. हेल्थकेअर तीन टप्प्यात, प्रीप्रेग्नन्सी, प्रेग्नन्सी आणि बेबी केअर. आजचा आपला टॉपिक आहे डिलिव्हरीनंतर पिरियड्स कधी स्टार्ट होतात, अशी कोणती सिच्युएशन असेल जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जायला हवं, कधी घाबरू नये, याबद्दल मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. वळूया आजच्या टॉपिककडे. साधारण डिलिव्हरी झाल्यानंतर जे ब्लीडिंग होतं, जे जास्त प्रमाणात असतं, सुरुवातीला हेवी ब्लीडिंग होतं आणि त्यानंतर साधारण 2 आठवडे ते 6 आठवड्यामध्ये ते ब्लीडिंग कमी होत होत पूर्णपणे बंद होतं. सी सेक्शनमध्ये कमी प्रमाणात ब्लीडिंग होऊ शकतं, नॉर्मल डिलिव्हरीमध्ये हेच ब्लीडिंगचं प्रमाण जास्त असू शकतं. तर त्यानंतर पिरियड कधी येतात ते डिपेंड आहे तुम्ही ब्रेस्ट फीडिंग मदर आहात की नाहीत. जर तुम्ही ब्रेस्ट फीडिंग करत असाल तर तुम्हाला साधारण 4 ते 6 महिन्यानंतर पिरियड्स येतील. डिपेंड आहे की तुम्ही किती ब्रेस्ट फीडिंग करताय. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात ब्रेस्ट फीडिंग करत असाल तर हेच तुम्हाला 10 ते 12 महिन्यानंतर पिरियड येऊ शकतात, जे कम्प्लिटली नॉर्मल आहे. ब्रेस्ट फीडिंग कमी असेल तर थोडंसं लवकर पिरियड येऊ शकतात, साधारण 6 महिन्यानंतर. आणि बाळाला तुम्ही जर पावडर्ड मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क देत असाल तर साधारण 2 महिन्यानंतर तुमचे पिरियड्स येऊ शकतात. आणि 1 वर्षानंतर तर पिरियड्स येतातच, साधारण 12-14 महिन्यांपर्यंत पिरियड. त्यानंतरही नाही आले तर मात्र तुम्ही एकदा डॉक्टरसोबत कन्सल्ट करायला हवं. बाळ जसं जसं वरचं अन्न चालू करतं आणि ब्रेस्ट फीडिंग कमी होतं तसं तसं चान्सेस वाढतात पिरियड येण्याचे. त्यानंतर जेव्हा पिरियड स्टार्ट होतात तेव्हा काही जणी घाबरतात की समजा पिरियड स्टार्ट झाले, 1 महिना आले, त्यानंतर नेक्स्ट मंथ आले नाहीत, तर हे कम्प्लिटली नॉर्मल आहे. कारण तुमचं आधीचं प्रेग्नन्सी राहण्याच्या आधीचं सायकल किंवा आधी किती दिवस ब्लीडिंग जात होतं त्याच्यापेक्षा आता कदाचित तुमचे पिरियड थोडे वेगळे असू शकतात. तुम्हाला आधी PCOD मुळे इरेग्युलर पिरियड्स येत असतील, पण आफ्टर डिलिव्हरी तेच पिरियड्स रेग्युलरसुद्धा होऊ शकतात. आधी 5 दिवस ब्लीडिंग जात होतं तर आता 3 ते 4 दिवस जाईल. ते रेग्युलर होण्यासाठी थोडा वेळ लागेल, त्यामुळे घाबरून जाऊ नका. हां, पण डिलिव्हरीनंतर एकदा पिरियड्स आलेत आणि त्याच्यानंतर 2-3 महिने आलेच नाही तर मात्र डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. डिलिव्हरीनंतर खूप जास्त चान्सेस असतात पुन्हा प्रेग्नन्सी राहण्याचे, त्यामुळे प्रिकॉशनचा यूज करा. नेक्स्ट प्रेग्नन्सी टाळण्यासाठी काय काय उपाय आहेत याबद्दल आपल्या हेलो एक्सपर्टमध्ये डॉक्टर दीपक शिंदेंनी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. साधारण 3 पार्ट्समध्ये ते व्हिडिओ आहे, नक्की चेक करा. व्हिडिओच्या शेवटी मी त्या व्हिडिओजचे कार्ड्स ॲड करते, तिथे जाऊन तुम्ही प्रेग्नन्सी टाळण्यासाठीचे उपाय हा व्हिडिओ चेक करू शकता. त्यानंतर जेव्हा तुम्हाला डिलिव्हरीनंतर नव्याने पिरियड स्टार्ट होतात तेव्हा तुम्ही डॉक्टरकडे कधी जायला हवं, जसं मी आत्ता सांगितलं, एकदा पिरियड आले, 2-3 महिने गॅप झाला आहे, अशावेळी तुम्ही एकदा डॉक्टरसोबत कन्सल्ट करायला हवं. त्यानंतर डिलिव्हरीनंतर जेव्हा पिरियड येतात तेव्हा खूप हेवी ब्लीडिंग होत असेल तुम्हाला तर तुम्ही एकदा डॉक्टरसोबत कन्सल्ट करायला हवं. पेन होत असेल जास्त, आधी पेन होत नव्हतं आणि आता पेन होत आहे असं तुम्हाला जाणवत असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जायला हवं. आणि ब्लीडिंग होत आहे आणि त्यासोबतच तुम्हाला बॉडीमध्ये विकनेस जाणवतो आहे तेव्हासुद्धा तुम्ही डॉक्टरसोबत कन्सल्ट करायला हवं. तर या काही गोष्टी होत्या कधी तुम्ही डॉक्टरकडे जायला हवं आणि डिलिव्हरीनंतर पिरियड्स कधी येतात त्याबद्दल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा, पॉझिटिव्ह रहा.